येस. सो सहावा अध्याय काल क्षितिजा माताजींनी तुमचा घेतला. अतिशय सुंदरपणे क्षितिजा माताजींनी पहिल्या 6 अध्यायांचं विवेचन तुमच्यापर्यंत पोहोचवलंय, उपदेश पोहोचवलेला आहे. जिथे आपण बघतो आहोत की 6व्या अध्यायामधल्या 6.1 ते 9 समबुद्धीर विशिष्यते, अष्टांग योगात प्रगती कशी करायची. मग आपण जे अष्टांग योगाचे 8 टप्पे बघितले की यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, अशा हे 8 अंग आहेत. आणि म्हणून त्याला अष्टांग म्हटलेलं आहे. आणि अष्टांग योग अभ्यासाचे हे टप्पे कशा प्रकारे आपण 6.10 ते 32 पर्यंत रहसी स्थित आहात की कशा प्रकारे मग काय करायचंय. यम म्हणजे काय, नियम म्हणजे काय, की तुम्ही नुसतंच आसन कुठलं आणि नुसतंच कशी बसायचंय हे तर सगळं महत्वाचं आहेच, पण कशा प्रकारे तुम्ही कुठल्या जागी बसायचं आहे, ती किती उंचावर असावी. त्याच्यानंतर यामध्ये तुम्ही कशा प्रकारे भौतिकतेपासून स्वतःला वंचित करायचं आहे. एक म्हणतात ना, सेक्युलर प्लेस पाहिजे की एकाच कुठेतरी एका जागी तुम्ही काय म्हणतात ना, तिथे कुठला डिस्टर्बन्स नको तुम्हाला. अशा जागी तुम्हाला रहित रहसी स्थित आहात की अशा जागी बसून तुम्हाला मेडिटेट करायचं, अशा जागी बसून तुम्हाला भगवंतांशी जोडलं जाण्याचा प्रयत्न करायचा. आणि म्हणून ती ध्यान धारणा आणि समाधीची, की प्रत्याहार ध्यान धारणा समाधी तुमच्या सगळ्या सेन्सेसना, तुमच्या सगळ्या या ज्ञानेंद्रियांना कंट्रोल करून, जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये तुम्ही बघितलंच असेल. मला खूप सुंदर ती आकृती नेहमीच आवडते, ज्याच्याबद्दल मी नेहमी बोलते की ती 5 जे ज्ञानेंद्रिय आहेत आपले 5 घोडे, त्याच्यानंतर ज्याचा लगाम आहे त्या मनाच्या हातात आहे आणि मनाचा लगाम बुद्धीच्या हातात आहे. आणि तिथे तो आत्मा बसलेला आहे पण त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. आणि म्हणूनच त्या आत्मिक पातळीवर आपल्याला जायचं आहे. मगच आपली ती बुद्धी, मन आणि आपली इंद्रिय ही बरोबर ट्रॅकवर राहतील. आणि म्हणूनच ती अतिशय आवश्यक आहेत. अशा प्रकारे या सगळ्या म्हणजे कुठेतरी या अनर्थ निवृत्ती, आपण ज्या भक्तीचे टप्पे बघतो की श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, मग ती कुठेतरी अनर्थ निवृत्ती म्हणजे काम, क्रोध, मद, मोह, मद, मोह, मत्सर आणि हे जे षड्रिपू आहेत त्याच्यापासून कुठेतरी आपल्याला तोडायचंय स्वतःकडच्या, पण कुठेतरी आपल्याला लांब जायचंय. आणि म्हणूनच ती अनर्थ निवृत्ती, की त्याच्यापासून या अनर्थांपासून आपल्याला कुठेतरी स्वतःला दूर न्यायचं आहे आणि स्वतःला निवृत्त करायचं आहे. आणि मगच आपण भगवंतांप्रती आसक्ती, रुची, निष्ठा, आणि मगच ती रुची कशाची हो, तर ती नामस्मरणाची रुची. आणि मग ती निष्ठा कुठेतरी भगवंतांप्रती, ते डिटर्मिनेशन, ती दृढ निष्ठा पाहिजे आहे. ती दृढ निष्ठा आणि मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती, असे हे टप्पे भक्तीचे आहेत. तर या भक्तीच्या टप्प्यांवर जसं जातो तशाच प्रकारे आपण त्या समाधीस्थ अवस्थेत जेव्हा जातो तिथे आपण भगवंतांशी जोडलं जातो. आणि मग या मनाला कसं संयम करायचा, अभ्यास आहे ना तू कौंते. अहो, जिथे अर्जुन सांगतोय हो द्वापार युगामध्ये की मी वाऱ्याला पकडू शकेन पण मी मनाला नाही धरू शकत, कारण हे मन इतकं चंचलही पण तू, असं भगवंतांना अर्जुन म्हणतोय. पण अर्जुनाला भगवंत सांगतायत की हे अशक्य नाहीये, कठीण आहे पण अशक्य नाहीये. अभ्यासेन तू कौंतेय, भगवंत सांगतायत कुठलीही गोष्ट की ज्ञान आणि वैराग्याने तू हे निश्चितच मिळवू शकतील. आणि मगच तू त्या मनाला संयमित, या यू हॅव टू माइंड युअर माइंड, यू हॅव टू ट्रेन युअर माइंड, आणि तरच ते शक्य होतं. आणि मग त्या जरीही ते करता करता, आणि मग कुठेतरी जेव्हा अर्जुन प्रश्न विचारतोय की मग हे सगळं भक्तीचे टप्पे आहेत आणि भक्ती सर्वोच्च टप्पा आपण शेवटी म्हटलंय, पण कुठेतरी जर ही डिवोशन, मग या अयशस्वी योगींचं काय होतं की ज्यांचं कुठेतरी ती पुण्यकर्म किंवा त्यांचं ते कुठेतरी अर्धवट राहतं, तर तिथेही भगवंत म्हणतायत त्यांचं नुकसान नाही होत, तर त्यांना निश्चितच कुठे जन्म मिळतोय, तर निश्चितच कुठेतरी श्रीमंत घरामध्ये किंवा आध्यात्मिक घरामध्ये, की जेणेकरून भगवंतांनी 9व्या अध्यायात पुढे म्हटलेलंच आहे की योगक्षेम वहाम्यहम, की जे भगवंतांनी सांगितलं तुमच्याकडे आहे त्याचं भगवंत रक्षण करतायत. आणि म्हणूनच 40% पुण्य गेल्या जन्मी केलं असेल तर इथे 41व्या टक्क्यापासून सुरू करायला भगवंत मदत करतायत, कारण भगवंतांसाठी भक्त हा विशेष आहे. भक्त भगवंतांचा शिवाय राहू शकत नाही, तसे भगवंतही भक्ताशिवाय नाही राहू शकत हो. आणि म्हणूनच आपल्याला इव्हन पुढे जाऊन भक्ती रसामृत सिंधूमध्येही तुम्ही बघा नाही की म्हणजे ही या सगळ्याचे अनेक संदर्भ आहेत, पण कुठेतरी स्वतःला, कारण ते तुम्हाला पुढे जाऊन शिकायचंय, त्याच्यामुळे निश्चितच त्याचा संदर्भ देऊ आपण. आणि मग सगळ्यात शेवटी की तो जो लिफ्टचा मार्ग आहे, मग तुम्ही हळूहळू ज्ञानयोग, कर्मयोग, अष्टांग योग, मग या सगळ्या मार्गाने पायरी पायरीने जाल हो. पण मग तो टप्पा कुठला आहे, तर सगळ्यात सर्वोच्च टप्पा कुठला आहे, तो लिफ्टचा मार्ग आहे. तुम्ही पटकन ज्या 15व्या मजल्यावर जायला तुम्ही हळूहळू पायरी पायरीने जाल, पण तो डायरेक्ट लिफ्टचा मार्ग कुठला आहे, तर तो भक्ती योगाचा आहे. आणि म्हणूनच भक्ती म्हणजे जे अत्यंत अशी काय म्हणतात ना त्याला, की निर्व्याज भक्ती आणि भगवंतांवरचं निर्व्याज प्रेम, ही भक्ती
आणि भक्ती अतिशय शुद्ध भक्तीची गरज आहे. आणि म्हणून या भक्तीच्या मार्गाने निश्चितच तुम्ही भगवंतांशी जोडले जातात. ही समाधी स्थान जिथे अर्जुन म्हणतोय, द्वापार युगात जिथे शक्य नाही तिथे या कलियुगात ती काय गोष्ट घ्या. आणि म्हणून मग आपल्याला कुठेतरी भगवंतांना जाणायचं त्या भक्ती मार्गात. आणि भक्ती योगी हा सगळ्यात श्रेष्ठ म्हटलेला आहे. भक्तीचा मार्ग हा सगळ्यात श्रेष्ठ मार्ग म्हटलेला आहे. युक्त तमो मत हा म्हणून भगवंत म्हणतात की माझ्यामध्ये पुढे जाऊनही म्हटलंय मन्मना मन भक्त मन्मना मो भक्तो मद्या जिम्मा नमस्तू. मन्मना मो मद्भक्तो की तू माझ्यावर तुझं मन आणि बुद्धी जेव्हा पूर्णपणे केंद्रित करशील, निश्चितच तू माझ्याशी एकरूप होशील, माझ्याशी जोडला जाशील. आणि ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे या पुढच्या अध्यायात आता आपण जाणतोय की जिथे आपल्याला बघायचंय की मग आता आपण शिरतोय कशात, तर भक्तीच्या टप्प्यात शिरतोय. जिथे 6व्या अध्यायात तुम्हाला सारांश दिलेला आहे की तुम्ही भक्ती मार्ग हा सगळ्यात श्रेष्ठ मार्ग आहे. आणि मग या भक्ती मार्ग काय आहे, तो भक्ती मार्गाला जाणण्यासाठी आपण पुढे चाललेलो आहोत. आणि जिथे भगवंतांनी हा ज्ञान विज्ञान योग की कशा प्रकारे मग भगवंतांनी स्वतःचे जे काही शक्ती आहेत त्याचं ज्ञान दिलेलं आहे. कृष्णाबद्दलच्या ज्ञानाचा महिमा कश्चिन्मान व्यक्ती तत्वतः की भगवंतांना जाणणारे, तत्वतः जाणणारे. बघा की तत्व जे आहे भगवंतांचं, आणि म्हणूनच भगवंतांना तत्वतः जाणणारे हे अतिशय दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. आणि म्हणूनच समहात्मा हा सुदुर्लभ हा, हे अतिशय दुर्लभ व्यक्ती आहेत जे भगवंतांना तत्वतः जाणू शकतात. कारण कसं आहे ना की भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेले आहे. पण आता आपण एनिवे पुढच्या काही श्लोकांमध्ये आपण बघणारच आहोत. मग जिथे 7.1 ते 7.3 भगवंत कश्चिन्मा वेत्ती तत्वतः की भगवंतांना जाणणारे कोण आहे आणि कशा प्रकारे भगवंतांना जाणलं जातं. आणि मग पुढे जाऊन आपल्याला बघायचं की भगवंतांना जाणणं म्हणजे मग ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत या अध्यायामधलं मी थोडस सार सांगते की भगवंतांनी अर्जुनाला जे ज्ञान द्यायला सुरुवात केली. बघा पहिल्या अध्यायामध्ये भगवंत काहीही बोललेले नाही. 1.25 मध्ये फक्त भगवंतांनी थोडस हसून अर्जुनाला सांगितलं की पुढे बघ, म्हणजे तिथे तुझे द्रोणाचार्य आहेत, तुझे गुरु आहेत, तुझे पितामह आहेत. एवढ्याच 1.25 मध्ये भगवंतांनी थोडस स्माइल करून अर्जुनाला ती कल्पना दिली. पण पुढे जाऊन पूर्ण श्लोकभर भगवंतांनी अर्जुनाला ऐकून घेतलेलं आहे. आणि म्हणून आपण ते म्हणतो ना, सर्वोत्तम गुरु जो सर्वोत्तम श्रोता असतो, जो गुड लिसनर यू नीड टू बी. आणि म्हणूनच मग भगवंताने सॉरी दुसऱ्या अध्यायापासून कुठेतरी ज्ञानाला सुरुवात केलेली. आणि अशा प्रकारे मग कारण तिथेही बघा की आता कसं होतं की ज्ञानाला सुरुवात केली मग भगवंत लादत नाहीयेत. अर्जुनाला कुठेही भगवंतांनी अर्जुनावर स्वतःला लादलेलं नाहीये. जिथे 2.13 मध्ये अर्जुन म्हणतोय की भगवंत 2.7 मध्ये अर्जुनाने म्हटलंय, सॉरी, की कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम स्वाधी माम त्वाम प्रपन्न. कारण मी आता अतिशय असमंजस झालेलो आहे. मला समजत नाहीये मी काय करू आणि काय नको. तिथे मी तुला शरण गेलेलो आहे. आणि मगच भगवंतांनी त्या ज्ञानाला सुरुवात केलेली आहे. जिथे 4थ्याही अध्यायात भगवंत सांगतायत, जिथे ज्ञान भगवंतांनी 2ऱ्या अध्यायापासून त्या ज्ञानाला सुरुवात केली आहे, तो ज्ञानाचा झरा अखंड वाहत त्या 18व्या अध्यायापर्यंत भगवंत अर्जुनाच्या प्रश्नांना उत्तर देत आहेत. आणि जो अर्जुन हा सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय, त्या सामान्य माणसापर्यंत हे ज्ञान पोहोचावं म्हणूनच आज भगवद्गीतेचं हे अमूल्य ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलं जातंय, जो अर्जुन रिप्रेझेंट करतोय आपल्याला. आणि अर्जुनाने जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांनुरूप ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतंय. भगवंतांनी कृष्णांच्या शक्तीचं, मग भगवान श्रीकृष्णाच्या शक्तींचं ज्ञान आपल्याला कुठेतरी कसं आहे या कॉस्मिक म्हणजे या भौतिक जगतामध्ये मग सामान्य माणसाला कशा प्रकारे भौतिकतेमध्ये भगवंत कसे आहेत, की भगवंत निराकार नाही आहेत, भगवंत साकार आहेत. जिथे आपण 2ऱ्या अध्यायामध्ये बघितलेलं आहे की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 टप्प्यांवर आपण भगवंतांना जाणतो. निश्चित मी प्रश्न घेईन, मला थोडासा वेळ द्या, मी निश्चित प्रश्न घेईन. आपण सगळ्यात शेवटी तुमचे प्रश्न घेऊया. तुम्हाला जे काही प्रश्न असतील आपण अध्यायाचा अर्धा टप्पा संपवणार आहे मी आज 7.13 पर्यंत 12 पर्यंत. आणि मग तुमचे प्रश्न नक्की घेईन मी. सो काळजी करू नका, प्रश्नांना मी नक्की 10 मिनिटं तुमच्यासाठी ठेवणार आहे.
सो क्षमा करा. सो त्याप्रमाणे कृष्णांच्या शक्तीचं ज्ञान आपल्याला घ्यायचं आहे. कारण जसं मी म्हटलं की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, की भगवंतांचं हे शक्ती म्हणजे भगवंत निराकार नाहीये, भगवंत हे साकार आहेत. निराकार साकार रूप, मग तिथे कुठेतरी द्वैत आणि अद्वैतावादामध्ये आपल्याला आता जायचंच नाहीये. पण जिथे प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय की सूर्याची किरणं आणि कशा प्रकारे दिवस उजाडलेला आहे. मग जिथे ब्रह्म म्हणजे एखादी व्यक्ती असते, ती आध्यात्मिक जगतामध्ये हळूहळू पोहोचताना म्हणते की चला दिवस उजाडलेला आहे, इथपर्यंत येऊन थांबतीये ती व्यक्ती. पुढे जाऊन ती व्यक्ती म्हणते अरे पण दिवस उजाडलाय, पण हा उजेड येतोय कुठून? खिडकीतून बाहेर बघून बघतोय तर तो सूर्यापासून येतो आहे. आणि मग पुढे जाऊन अजून एखाद्याला जितकी औत्सुक्य असतं आणि जी उत्सुकता असते, तो जो पुढे जाऊन म्हणतो की हा सूर्य काय आहे, या सूर्यावर जाऊन बघितलं पाहिजे. अशा प्रकारे ही आध्यात्मिक प्रगती सांगितली की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग जे भगवान रूपाशी जोडलेले जातात ते भक्तीमध्ये पूर्णपणे एकरूप होतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांच्या शक्तींचं ज्ञान, की अशा प्रकारे भगवंत कशामध्ये म्हणजे या भौतिक जगतामध्ये भगवंतांच्या ज्या सूचक अभिव्यक्ती, मग आपल्याला 10व्या अध्यायामध्ये विभूतींचं दर्शन घ्यायचं ते, पण त्याच्याही आधी भगवंतांनी एक झलक दिलेली आहे या 7व्या अध्यायामध्ये. आणि मग भगवान श्रीकृष्णांना शरण जा, मामेव ये प्रपद्यन्ते, की तुम्हाला जेव्हा कशा प्रकारे, कारण जसं आपण म्हटलेलं आहे की पुरुषम भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, की आपण कशा प्रकारे की आपण भगवंतांचे अंश आहोत, आपण भगवंत नाही. की जिथे क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, पण आपण भगवंतांची आपली जी पोझिशन आहे ना ती आपल्याला कळली पाहिजे, की आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत. आणि तिथेच आपण भगवंतांना शरण, आणि म्हणून जसं म्हटलंय की कार्पण्य दोष म्हणताना की कशा प्रकारे अर्जुनाने सरेंडर केलंय. हो, अर्जुन शरण गेलेला आहे भगवंतांना. कारण अर्जुन हा जरी भगवंतांचा लाडका भक्त आहे, भगवंतांनी अर्जुनावर काही लादलेलं नाही. 18व्या अध्यायात भगवंत म्हणतायत मी तुला ज्ञान दिले, पण नाव यू हॅव टू डिसाइड, की तुला काय करायचं तू ठरव. मी तुझ्यावर काहीच लादत नाही, पण योग्य ते मी तुला ज्ञान दिलेलं आहे. नाव यू हॅव टू डिसाइड, बॉल इज इन युअर कोर्ट, यू हॅव टू डिसाइड. आणि अशा प्रकारे मग अर्जुनाने त्या प्रकारे अर्जुनाने सांगितलं की आता माझा संभ्रम गेलेला आहे आणि मी निश्चितच या युद्धाला तयार आहे. हे आपल्याला 18व्या अध्यायात तिथपर्यंत जाऊन समजतंय. अशा प्रकारे जे कृष्णाला शरण जाणं म्हणजे काय असतं की मामे व ये प्रपद्य. तर आपण पुढे थोड्या नंतर जाऊया आणि त्या प्रकारे देवपूजा आणि व्यक्तित्ववाद याच्याविषयी आपल्याला सांगितलं की काय असते, की इतर देवी देवतांचं स्थान काय आहे, भगवंतांचं स्थान काय आहे. आणि त्याच्यामधला मग थोडासा कसं आहे ना, हा खूप नाजूक विषय. मग याच्याविषयी पण निश्चित प्रभुपादाने खूप सुंदर संदर्भामध्ये आणि त्या त्यांच्या तात्पर्यामध्ये इतकं सुंदर उदाहरणं दिलेली आहेत. जसं एक शाळेचे मुख्याध्यापक कसे असतात तसे भगवंत सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हे. आणि मग हे देवी देवता भगवंतांच्या अतिशय जवळ येतो. ते इतके श्रीमंत, आजच भागवतांमध्ये प्रभुजी सांगत होते, नामनिष्ठ प्रभूजी, की ते अत्यंत श्रीमंत आहेत. त्यांची श्रीमंती कुठेच कोणाशी तुलना केली जाऊ शकत नाही. पण म्हणून त्या देवी देवता आहेत, ते भगवंत नाहीये, ते भगवंतांचे अंश आहेत. आणि म्हणूनच मग त्याच्यावरचा जो काही संभ्रम आहे तो आपण पुढे जाऊन त्याच्याविषयी जाणणार आहोत. मय्यैव विहितानी ताण. ओके. आणि मग भ्रमातून मुक्ती. मग कुठेतरी जे इल्युजन आहे, कुठेतरी जो भ्रम आहे, काही गोष्टींबद्दल जे ज्या काही काय म्हणतात ना आपण त्याला, काहीचे दृष्टिकोन कसं आहे की जिथे भगवंतांना अर्जुनाने शिष्य मान आणि भगवंतांना अर्जुनाने गुरु मानलेला आहे, तर त्या गुरूंनी जेव्हा 360 अंशातून, म्हणजे फक्त फिजिकल नाही, फक्त मेंटल नाही, फक्त सायकोलॉजिकल नाही, तर स्पिरिच्युअल 360 अंशातून भगवंतांनी अर्जुनाचं सगळं ज्ञान उलगडीत केलंय, की कशा प्रकारे तुला काय तू तू म्हणतोयस तशा गोष्टी नाहीयेत, तर अशा प्रकारे गोष्टी. आणि म्हणूनच आपण कुठल्याही भ्रमातून त्या भक्तीच्या मार्गाकडे कसं जातोय, इच्छा द्वेष समुत्थे. अशा प्रकारे आपण या 7व्या अध्यायाला पूर्णपणे बघणार आहोत. तर आपण आज त्या 7व्या अध्यायाचे पहिले 13 ते 14 श्लोक बघू आणि पुढचा भाग आपण उद्या बघू. तर अशा प्रकारे जसं आपण आधीच्याही अध्यायात पार्टली घेतलेले आहेत, प्रत्येक श्लोक आपण घेणार आहोत आणि त्या प्रकारे त्याचं विवेचन आपण जाणून घेणार आहोत. तर श्लोक कोणी म्हणणार आहे का? योजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, आवाज येतोय का? हम्म. हं. येतोय माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण मगाशी मी कीर्तन केलं तर मला वाटतं आवाजच नाही आला. हो हो हो, अच्छा आता येतोय. ओके, तुम्ही करत होतात ते, कारण तुम्ही हो. अनम्यूट होतात पण तुमचा आवाज येत नव्हता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. हा, आता येतोय आवाज तुमचा. येतोय ना? हरे येस. कृष्ण. येस, हरे. श्री भगवानुवाच मय्यासक्तमनाः पार्थ योगं युञ्जान्मदाश्रयः
असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे भगवंत सांगतायत बघा, पहिल्याच अध्यायात श्री भगवान वाच, म्हणजे ज्ञान योगाला ज्या भगवंतांनी सुरुवात केलेली आहे तिथे भक्तीच्या मार्गातून. मग आता इथे प्रत्यक्ष भक्ती, जसं म्हटलेलं आहे ना, एखादी सँडविच आहे त्याप्रमाणे तुम्ही कर्मयोग बघितला. कर्मयोगामध्ये मग जिथे अम, अम, आपण गीतेचे 6-5 विषय जाणतोच की जिथे आपल्याला ईश्वर, जीव, काम, कर्म, काळ आणि अशा प्रकारे आपल्याला, आपण कशा प्रकारे ईश्वर आणि आपलं जे अ, अ, कुठेतरी संबंध आहे, ईश्वर जीव याचा संबंध आपण बघितलेला आहे, की कशा प्रकारे भगवंतांना जाणणं म्हणजे काय आहे. तर जिथे आपण बघितलं दुसऱ्या अध्यायामध्ये, तू शरीर नसून तू आत्मा आहेस, हे आपण जाणण्याचा प्रयत्न केला. कारण भगवंतांनी इथे सांगितलं की हे गुह्य ज्ञान मी तुला देतो आहे, आणि म्हणून गुह्यतम आणि मग राजगुह्य ज्ञान आपल्याला जाणायचंय. तर इथे आपल्याला, आपण त्या अतिशय महत्वाच्या ज्ञानाला तिथे दुसऱ्या अध्यायात बघितलं, की जिथे आपण बघितलं की आपण भगवंतांचे अंश आहे ते पुढे, पण आपण मुख्य म्हणजे कोण आहोत, तर शरीर नसून आत्मा आहे, आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा या 5 विषयांविषयी जाणतो की ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म या सगळ्यांची संलग्नता आहेत, आपण याच्यामध्ये बघतो. आणि मग इथे जाणताना आपण, म्हणून त्या 3ऱ्या-4थ्या अध्यायामध्ये मग भगवंतांनी जो इतिहास सांगितलेला आहे, जे आधीचं ज्ञान सांगितलेलं आहे की तू हे जाणत नाहीस पण मी हे जाणतो, आणि म्हणूनच तिथे आपण ती भौतिकता आणि आध्यात्मिकता याच्यामधला फरक जाणलेला आहे. इथे भगवंत सांगतायत, हे पार्था, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होत योगाभ्यास करून तसेच माझ्यावर मन आसक्त करून तुम्हाला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकतील ते आता ऐक. ऐक, बघा, ऐक या गोष्टीला खूप महत्व आहे. न्यास्यसी तत् शृणु. भगवंत अर्जुनाला म्हणतात तत् शृणु, तू ऐक मी काय सांगते. कारण इथे आपल्याला जाणायचंय की ज्या नवविधा भक्ती आहेत तिथे श्रवणम पहिलं येतं, कीर्तन श्रवणम येतं. कारण एक उत्तम श्रोताच उत्तम ज्ञान संपादन करू शकतो. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत की तू हे मी जे सांगतोय ते नीट ऐक. अशा प्रकारे श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम, या नवविध भक्तीच्या सेवेमध्ये श्रवणम ही अतिशय महत्वाची सेवा आहे आणि अतिशय महत्वाची क्रिया आहे, जी भगवंत अर्जुनाला पण सांगतात. आणि म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत की माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह, बघा इथे कुठेतरी संशयाला, म्हणून भगवंतांनी पुढेही जाऊन सांगितलेलं आहे की तू माझ्या कुठल्याही संशय घेत नाही, किंवा तू माझ्याशी भगवंतांनी सांगितलं की मत्सर करत नाहीयेस. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी, कारण कसं आहे ना की तुम्हाला भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा का सांगितलंय, कारण ती श्रद्धाच नसेल तर तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. आडातच नसेल तर पोऱ्यात कुठून येणार. म्हणून तू निस्संदेह मला कसा जाणू शकतील, हे या भक्ती मार्गातनं भगवंत सांगतायत. आणि म्हणून हा प्रत्यक्ष भक्तीच्या टप्प्यावर भगवंत आता सांगतायत की तू माझ्यावर मन आसक्त कर. म्हणून 9व्या अध्यायामध्ये श्लोक आहे, मनमना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी कमतेय मात्मानं मत परायण. की कशा प्रकारे तू मला, कारण तुझं मन आणि तुझी बुद्धी ही माझ्यावर. मग 12व्या अध्यायात अनेक ऑप्शन्स पण दिलेत भगवंतानी, पण इथे भगवंत सांगतायत की जेव्हा तुला अष्टांग योग शक्य नाहीये, पण त्या योगाभ्यासाचा, की तुला जे काही ज्ञान आणि वैराग्य याचा अभ्यास करून त्या प्रकारे तू तुझं मन कोणावर आसक्त करायचंय, तर मटेरियलिस्टिक गोष्टींवर नाही, तर तू माझ्यावर मग तुझं मन आसक्त कर. भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, युद्ध करायचं तर कोणासाठी, तू माझ्यासाठी कर. म्हणून जे निष्काम कर्म आपण जेव्हा म्हणतो की भगवंतांप्रती करणार कर्म, आणि म्हणूनच आपलं मन बुद्धी ही भगवंतांवर पूर्णपणे आसक्त करून तू मला पूर्णपणे कसा जाणू शकतील. त्यासाठी एक छानसा रेफरन्स इथे खूप सुंदर दिलाय, तो मला तुम्हाला सांगावासा वाटतो. की भगवंत म्हणतायत की इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की श्रीकृष्णांच्या ठाईची मनाची एकाग्रता ही भक्तींद्वारे निश्चितच शक्य होते, आणि अधिक श्रेष्ठ प्रमाणित व्यक्ती असा कोणीच असू शकत नाही जो श्रवण केल्यामुळे भगवंतांना जाणू शकत नाही. आणि म्हणूनच मनुष्याने शैक्षणिक ज्ञानाने गर्विष्ठ, घमेंडखोर आणि असलेल्या अभक्तांकडून जाणण्यापेक्षा निश्चितच भक्तांकडून जाणलेलं आहे. तिथे वेदांनीही त्याला पुष्टी दिलेली आहे की कृष्ण कथा श्रवण करणे किंवा भगवद्गीतेद्वारे प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून श्रवण करणे म्हणजेच पुण्यकर्म आहे. आणि जो कृष्ण कथा श्रवण करतो त्याला प्रत्येकाच्या हृदयात स्थित असणारे भगवान श्रीकृष्ण सख्यत्वाने वागवतात, आणि जो निरंतर त्यांचे श्रवण करण्यात तल्लीन झाला आहे त्या भक्ताला
शुद्ध भक्त असं म्हणतात. अशा प्रकारे शुद्ध भक्ताची भक्तीची व्याख्या आहे. अनेक भक्तीच्या खूप गोष्टींना आपल्याला जाणायचं आहे पुढच्या अनेक श्लोकांमध्ये, पण काही गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात. खूप सुंदर काही तात्पर्यामध्ये आहेत. तर अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती एकाग्र कर, आणि त्याप्रमाणे जर तू ते केलंस, कारण कसं आहे ना, की तुम्हाला आता भगवंतांना अर्जुनाने विचारलं असो, कारण हे मन इतकं भरकटणार आहे, कारण मन आपल्या ताब्यात राहूच शकत नाही, चंचलही तू मन, त्यामुळे ते मनाला असं ताब्यात ठेवणं फार कठीण आहे. मग भगवंत सांगतायत की या मनाला तू ट्रेन कसं करायचंय. मग जर भगवंतांचं नामस्मरण केलं तर विस्मरण कसं होणार आहे हो भगवंतांचं. मग त्या भौतिक ती माया सुद्धा आहे ना, कसं आहे बघा, की क्षणामध्ये ती माया झडप घ्यायलाच तयार असते. तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं मन हे भगवंतांवर केंद्रित केलं तर तिथे कुठेही तुम्हाला विस्मरण तर होणारच नाही, पण भगवंतांना तुम्ही पूर्णपणे निसंशयपणे आणि निस्संदेहपणे जाणू शकाल. पुढचा श्लोक घेऊया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञानन्तेऽहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञात्वा नेह भूयोऽन्यज्ञातव्यमवशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो इथे भगवंत सांगतायत की प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्हीही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगेन. हे जाणल्यावर तुला आणखी काहीही जाणावयाचं शिल्लक राहणार नाही. जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की भगवंतांनी भौतिकतेबद्दल सांगितलेलं आहे. दुसऱ्या अध्यायापासून सांगितलेलं आहे की तू शरीर नाही आत्मा आहेस, हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. त्याचप्रमाणे इथे भगवंत आता सांगणार आहेत बघा, की पूर्ण ज्ञानामध्ये प्राकृत जगताचं ज्ञान आणि त्यामागे आधारभूत चेतन तत्व आणि या दोहोंच्या उगमाचं ज्ञान म्हणजेच काय, की हा आत्मा, शरीर आणि आत्मा, आणि मग त्या प्रकारे म्हणजे ही भौतिक प्रकृती आणि ही आध्यात्मिक प्रकृती या दोन्हीचे उगम हे भगवंतच आहेत. आणि त्या प्रकारचं ज्ञान जेव्हा भगवंत अर्जुनाला सांगतील तेव्हा मला नाही वाटत की काही इतर, की भगवंत म्हणाले की तुला इतर काही सांगायची निश्चितच इतर काहीही तुला जाणण्याला शिल्लक राहणार नाही. ज्या प्रकारे अर्जुनाला ज्ञानाचा हा जरा भगवंतांनी सुरुवात केलीच आहे सांगायला. जिथे दुसरा अध्याय म्हटलं, तिसऱ्या अध्यायात कर्मज्ञानाविषयी भगवानी कर्माविषयी सांगितलं, की जिथे कर्म अकर्म विकर्म याविषयी आपण जाणले की भगवंतांप्रती जे काही भगवंतांसाठीची सेवा करणार आहोत ते निश्चितच अकर्म आहे, कारण तिथे कुठेही फळांच्या अपेक्षेविना ते कर्म केलं जातं. आणि त्याही पुढे जाऊन भगवंतांनी चौथ्या अध्यायात सांगितलं की हे ज्ञान मी याही आधी दिलेलं आहे. कुणाला? तर विवस्वानांना दिलेलं आहे. इक्ष्वाकू म्हणू त्यांनी हे ज्ञान कुठेतरी, की सूर्यदेव विवस्वानांनी मग ते ज्ञान भगवंतांकडून निश्चित ऐकलंय. पण तिथे तू नव्हतास असं तुला वाटतंय, पण तू तिथेच होतास आणि निश्चितच वेगळ्या स्वरूपात. कारण इथे कसं आहे बघा, की भगवंतांनी पुढे जाऊन हे क्लिअर केलेलं आहे. भगवंत हे आध्यात्मिक आहेत. भगवंतांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे, जसं आपला शरीर आणि आत्मा हे एक आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं ज्ञान भगवंत त्यांच्या शक्तींचं ज्ञान, अशा प्रकारे प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान जे भगवंतांविषयीचं दिव्य ज्ञान आहे ते आपण निश्चितच इथे जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. तत्व बघा, भगवंतांना तत्वतः जाणणारा. कसं आहे ना, की भगवंतांनी काय केलं नाही हो शेवटी. जसं आपण चौथ्या अध्यायामध्ये बघितलंय की भगवंतांना मग कशा प्रकारे भगवंत प्रकट झालेले आहेत, कारण ते प्रत्येक युगामध्ये परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. प्रत्येक युगामध्ये भगवंत त्यांच्या प्रत्यक्ष मूळ अवतारामध्ये प्रकट होत आहेत. आणि अशा प्रकारे भगवंतांना जाणणं, आता कशा प्रकारे, कारण जिथे भगवंत आहे याच गोष्टीवर ज्याचा विश्वास नसेल त्याला ते जाणणं खूप कठीण आहे. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं, की प्रभुपादांनी आपल्या तात्पर्यातही म्हटलेलं आहे की निराकार ज्या गोष्टी किंवा ब्रह्म परमात्मापर्यंत ते जात आहेत ते भगवंतांना हळूहळू निश्चित जाणू शकतात. पण जिथे ब्रह्म या गोष्टीविषयीच जोडलेले आहेत आणि जिथे भगवंतांच्या शक्तींचीच म्हणजे भगवंतांविषयी जिथे कल्पना आहे तिथे भगवंतांच्या शक्तीविषयी जाणणं तर खूप दूरची गोष्ट आहे. पण जसं आपण मॅरेथॉनचं एक उदाहरण घेऊया, की मॅरेथॉन धावणारे असंख्य लाखो लोक असतात, बरोबर. त्या लाखो लोकांमध्ये काही
बोटावर मोजण्या इतके ठराविक शेवटपर्यंत जातात. पण तो एकटा विनर असतो तो एकच असतो, की जो त्यांनी पूर्ण मॅरेथॉन कंप्लीट केलेली असते. इतरही करत असतात हळूहळू, पण त्यांनी ती पूर्ण केलेली असते. आणि अशा प्रकारे की समात्मा हा सुदुर्लभ, तशाच प्रकारे इथे कश्चिन्मा वेत्ती तत्वतः असा कोण आहे, तर असा मनुष्य, सहस्त्र मनुष्यांपैकी असा एखादाच कोणीतरी आहे जो भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. कारण मनुष्य की भगवंत हे जसं 10व्या अध्यायात अर्जुनाने म्हटलंय की परमधाम परम कारण, की सगळ्या कारणांचे कारण, सगळ्या धामांचं परमधाम परम लक्ष हे कोण आहेत, तर भगवंत आहे. आणि हेच जाणणं, की हे जाणणं ज्याला शक्य आहे आणि जो त्या आत्म साक्षात्कारी भावनेमध्ये पूर्णपणे गेलेला आहे आणि ज्याने भगवंतांचा अंश असलेलं स्वतःला जाणलेलं आहे, जो शरीर नसून आत्मा आहे हे स्वतःला मानतोय, की जो परमात्म्याचाच अंश आहे, अशा प्रकारे तो निश्चितच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा, हरे कृष्ण. तसं एक छोटासा संदर्भ मला तुम्हाला वाचावायचा वाटतो आधीच्या श्लोकाविषयी, की कशा प्रकारे श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान, सर्व कारणांचं कारण, परमधाम, आदी पुरुष गोविंद, इथे ब्रह्मसंहितेमध्ये तुम्हाला निश्चितच याचा एक रेफरन्स आहे. ईश्वर परमः कृष्ण सच्चिदानंद विग्रह आदिरारादि गोविंद सर्व कारण कारण. अभक्तांना भगवान श्रीकृष्णांचं ज्ञान होणं हे अत्यंत कठीण आहे, कारण ते अभक्त आहेत, ते नॉन डिवोटीज आहेत. ते भगवंतांना जाणणं खूप कठीण आहे. जिथे आडातच नाही तिथे पोहड्यात येऊच शकत नाही. अभक्त जरी म्हणत असले की भक्ती मार्ग अत्यंत सोपा आहे, मग ते त्या कठीण मार्गाला का अवलंबतात हो? पण भक्ती मार्ग हा सोपा नाही. भगवंतांची भक्ती करणं हे भल्या भल्यांना शक्य नाहीये हो. कारण आपण बघतो की भक्ती ही निरनिराळ्या माध्यमातून, व भक्ती सेवेचे आपण नवविध भक्तीच्या सेवा तर बघतोच, की जिथे आपण प्रत्येक गोष्टीचं उदाहरण जर घ्यायला गेलो, श्रवणम कीर्तनम, की प्रत्येक आपली इंद्रिय भगवंतांच्या सेवेमध्ये गुंतवणं, ही नवविधा भक्ती. आणि अमरीश महाराजांचं उदाहरण जर घेतलं तर प्रत्येक अवयव त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये गेला. जर अभक्त म्हणत असेल भक्ती मार्ग इतका सोपा आहे, मग का इतर कठीण मार्ग अवलंबतात, भक्तीचा मार्ग का नाही? कारण तिथे कुठेतरी श्रद्धाच नाही, तिथे कुठेतरी अज्ञान आहे, भगवंतांविषयीचं अज्ञान आहे. मग ते भगवंतांना कशा प्रकारे जाणू शकतील, तर ते फक्त भक्तच भगवंतांना निश्चितच जाणू शकतो. आणि इथे मग भगवंतांच्या ज्या प्राकृतिक शक्ती आहे, मग इथे आपल्याला जाणायचं की पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, ह्या 5 तर सांगितलेल्याच आहे, की या पंचमहाभूत जी आहेत, की ज्याच्यापासून आपल्या शरीरामधले जे अवयव तयार झालेले आहेत, जिथे भगवंतांपासून, मग ही निर्मिती कोणापासून आहे, भगवंतांपासून आहे. आणि तिथेच आपल्याला सूक्ष्म मन आहे, तिथे मात्र कुठेतरी निग्लिजन्स झालेला आहे. मन, बुद्धी आणि अहंकार याला सुद्धा आपल्याला बघायचंय, की या 8 भगवंतांच्या प्राकृतिक शक्ती आहेत. मग याच्यामध्ये जे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या भगवंतांच्या 5 या जड प्रकृती आहे, हे जड शरीर आहे. पण जिथे कुठेतरी मन, बुद्धी आणि अहंकार आहे, हे भगवंतांचं हे सूक्ष्म शरीर आहे आपलं. आणि म्हणूनच आपलं जड शरीर आणि आपलं सूक्ष्म शरीर याच्या ज्या 8 अशा या शक्ती आहेत, प्राकृतिक शक्ती, या कोणापासून आहेत, तर या भगवंतांपासूनच आहे. म्हणूनच आपण म्हणतो ना, की अहो हा देहच भगवंतांचं देण आहे, तिथे आपलं काय आहे? तुम्ही जे म्हणताय हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं, अहो जिथे देहच भगवंतांनी दिलेला आहे तुम्हाला, तिथे तुम्ही इतर गोष्टींवर कुठला आपला अधिकार सांगता? आणि म्हणूनच भगवंत इथे सांगता आहेत बघा, की कशा प्रकारे भगवंतांच्या स्वरूप सिद्धीचं आणि त्यांच्या विविध शक्तींचं त्यांनी इथे विश्लेषण केलेलं आहे. प्राकृत सृष्टीच्या निर्मिती करता भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप 3 विष्णू रूपांद्वारे दाखवलेले गेले. आणि म्हणून इथे आपल्याला जाणायचंय की कशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांचं जे 3 रूप, म्हणजे जिथून प्रकृतीची निर्मिती झालेली आहे. कारण ब्रह्मा हे या सृष्टीचे दुसरे निर्माता आहेत, पण बीज देणारे पिता कोण आहेत, ब्रह्मांची निर्मिती कोणी केलेली आहे, तर ती महाविष्णूची गर्भोदकशाही विष्णूंपासून आहे. आणि म्हणून या विष्णूंच्या रूपामध्ये, म्हणून इथे आपल्याला भगवंतांनी या 3 रूपांचं विस्तारित करून सांगितलेलं आहे, की पहिलं महाविष्णू हे रूप महत तत्व, भगवंतांचं महत तत्व, म्हणजे इथे कुठेतरी आपण या विभूतींची, या शक्तींशी त्याचं
वर्णन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरं जे आहे ते गर्भोदकशाही विष्णू, की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वैविध्यपूर्ण अशी निर्मिती जी केली आहे ती गर्भोदकशाही विष्णूंनी केलेली आहे. आणि जी क्षीरोदकशाही विष्णू जे भगवंतांचं रूप आहे ते प्रत्येक हृदयामध्ये परमात्मा रूपामध्ये जे राहत आहेत ते भगवंतांचं क्षीरोदकशाही रूप असं आहे. आणि म्हणून हे भौतिक जग भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे. बघा, या भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचं मार्गदर्शन या तीन विष्णूंच्या रूपांद्वारे केलं जातं. की इथे आपल्याला विष्णूंचे, म्हणून हे जे तीन रूप आहेत हे कुठेतरी त्याला महाविष्णूला म्हटलेलं आहे की जो या सागरामध्ये, की कुठेतरी आपण ज्या कर्णोदकशाही विष्णू त्याला म्हटलं जातं, कारण सागरामध्ये हे महाविष्णूचं रूप आहे. कर्णोदकशाही विष्णू म्हणजेच महाविष्णू, आणि त्यांच्यापासून मग गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू या तीन रूपांद्वारे भगवंतांनी ही निर्मिती केलेली आहे. आणि अशा प्रकारे या स्वरूपांद्वारे भगवंत या सूचक अभिव्यक्ती, मग पुढे जाऊन ज्या विभूती दाखवल्या आहेत भगवंतांनी त्या सूचक अभिव्यक्ती दाखवल्या आहेत. पण इथे आपल्याला या विषयी म्हणजे जीव आणि पुरुष मग कशा प्रकारे हे आपल्याला सांगायचं आहे की भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे की कशा प्रकारे आपण श्लोकामध्ये श्रीकृष्ण हे प्राकृत सृष्टीचं अधिकारण असल्याचं सांगितलं. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंतांच्या विभाजित शक्ती आहेत. आणि अशा प्रकारे या शक्ती ज्या आहेत मग त्या प्रकारे भौतिक शक्तींमध्ये 8 या प्रधान शक्ती आहेत की मन, बुद्धी, अहंकार या 3 शक्ती सुद्धा त्याचाच भाग आहेत. पण पहिल्या 5 कुठल्या आहेत तर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. मग आपण जेव्हा दुसरा अध्याय बघतो सांख्ययोग, त्याच्यामुळे आपण जेव्हा बघतो की आपलं जीव आणि म्हणजे आत्मा आणि परमात्म्याचा हा कुठेतरी संबंध दाखवलेला आहे. पण आपण जेव्हा या मन, बुद्धी आणि अहंकाराला बघतो हे सूक्ष्म मन आहे. आणि त्याप्रमाणे जे जड शरीर आहे, जड शरीर हे कुठेतरी ज्या जड शरीर आणि सूक्ष्म शरीर याच्यामधला फरक जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण याची निर्मिती ही भगवंतांपासूनच केलेली आहे. मग याच्यामध्ये थोडासा संदर्भ देताना मला इथे सांगता येईल की आपण 24 तत्व म्हणजे सांख्ययोग पुढे जाऊन 13व्या अध्यायात आपल्याला जाणायचं आहे की आपलं शरीर हे, मग शरीर, कारण इथे क्षेत्र म्हटले या शरीराला म्हटले, आणि शरीर हे 24 तत्वांचं बनलेलं आहे. मग तिथे कुठेतरी 24 तत्वांमध्ये ही 8ही या प्राकृत शक्ती येतात. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपण जी कर्मेंद्रिय आहेत आपली म्हणजे कुठले कुठले तर या पंचमहाभूत, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन, बुद्धी आणि तिथे कुठेतरी अव्यक्त म्हणजे आपण या सत्व, तम आणि रजो गुणाच्या अधीन होण्याच्या अगोदर जे आपलं अव्यक्त असं रूप असतं तेही या 24 तत्वांमध्ये गणलं जातं. पुढे जाऊन आपल्याला 13व्या अध्यायामध्ये निश्चित तुम्हाला याचा सखोल विश्लेषण थोडंसं केलं जाईल. पण आत्ता सांगताना मला सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की या प्राकृत शक्ती या भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि अशा प्रकारे हे शरीर जे निर्मिलेलं आहे हे सचेतन शरीर आहे ज्याच्यामध्ये आत्मा गेल्यानंतर ते सचेतन होतं. पण हे जड आणि सूक्ष्म शरीर याही प्रकृत भगवंतांच्याच विभिन्न शक्ती आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदन्धार्यते जगत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो भगवंत अर्जुनाला सांगतायत हे महाभाहो अर्जुना या व्यतिरिक्त, मग आता भगवंतांनी याची निर्मिती सांगितली शरीराची की त्या प्राकृतिक भिन्न शक्ती आहेत की ज्या पंचमहाभूत आणि मन, बुद्धी म्हणजे जड आणि चेतन शरीर म्हणजे जड आणि सूक्ष्म शरीर याची विभाजन सांगितले. पण इथे भगवंत सांगतायत की भगवंतांच्या अजूनही कुठल्या शक्ती आहेत तर पराशक्ती आहे की माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. आणि हे जे कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. मग बघा भगवंतांच्या या 3 शक्ती आहेत. आपण भिन्न प्रकृती की जे देहामधल्या ज्या सूक्ष्म आणि आपण बघितलं की चेतन म्हणजे जड शरीर आणि सूक्ष्म शरीर याच्या बघितल्या. पण इथे भगवंतांच्या या 3 शक्तींविषयी जेव्हा भगवंत सांगतात पराशक्ती, अपराशक्ती आणि तटस्थ शक्ती. मग पराशक्ती हा भगवंतांच्या आध्यात्मिक जगताचा भाग आहे, अपराशक्ती हा भौतिकतेचा भाग आहे. आणि तिथे कुठेतरी ती तटस्थ शक्ती आहे तिथे भगवंतांनी जीवाला बसवले. कारण का सांगते याचं पुढे जाऊन, ही पराशक्ती ही भगवंतांचाच
आध्यात्मिक शक्तीचं रूप आहे. पण तिथे आपण म्हणजे जीवही तिथे समाविष्ट होतो, कारण जीव हा भगवंतांचाच अंश आहे. पण तो जीव कशात रमलाय? अपराशक्तीमध्ये. तो भौतिकतेमध्ये स्वतःला रमवतोय, जी भगवंतांचीच निर्मिती आहे. म्हणून माया ही योग माया आणि महामाया ही भगवंतांचीच निर्मिती आहे. योग माया आणि मोह माया ही जी भौतिक प्रकृती आहे ही मोह माया आहे, आणि योग माया भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे. पण आपण जे जीव आहोत त्याला तटस्थ शक्तीवर, मार्जिनल शक्तीवर आपण आहोत, जिथे भगवंतांनी सांगितलंय की तुला तुझा मार्ग निवडायचा आहे. तिथे भगवंत मायन्यूट इंडिपेंडन्स म्हणजे एक ऐच्छिक स्वातंत्र्य प्रत्येकाला देतात, जिथे प्रत्येकाने आपला आध्यात्मिक म्हणजे आपली आध्यात्मिक प्रगती साधायची आहे का आपल्या भौतिकतेमध्येच गुरफटून बसायचंय. कारण कसं आहे, आपण हा जीव जगामध्ये येतो ना, तो पहिल्यांदा कसा असतो क्वालिटेटिव्हली, किंवा तो आध्यात्मिक आहे. मूळ आपण आध्यात्मिक म्हणून त्याला अध्यात्म म्हटलेले आहे. आध्या आत्मा की हे मूळ आपण आध्यात्मिक आहोत, पण कुठेतरी विस्मरण झालेलं आहे भगवंतांचं. आणि म्हणून जसा तो पावसाचा थेंब बघितलात ना, तो कसा खाली पडताना अतिशय ट्रान्सपरंट असतो, अतिशय स्वच्छ शुद्ध असतो, पण जेव्हा मातीत मिसळतो तेव्हा त्याचा चिखल होतो. तसंच आपलं झालं की हा जीव जेव्हा या 3 गुणांच्या प्रभावाखाली जगतो, तेव्हा या भौतिक प्रकृतीच्या खाली येतो, आणि त्याप्रमाणे मग त्याचं काय होतं, तो त्या मायेमध्ये जखडला जातो. आणि मग ते षड्रिपू आणि ते 3 जे सत्त्व आहे, सत्व रज आणि तम यांच्या गुणांच्या प्रभावाखाली तो जगत असतो. कारण ती भगवंतांचीच केलेली निर्मिती आहे. पण भगवंत ज्ञान देतायत याचं यू हॅव टू डिसाइड, कारण ते जे ऐच्छिक स्वातंत्र्य ते कसं वापरायचं हे ज्ञान भगवंतांनी तुम्हाला दिलेलं आहे. म्हणून आपल्याला आध्यात्मिक प्रगती साधायची आहे, तर त्या फक्त त्या भौतिकतेमध्येच गुरफटून बसायचंय, ते भगवंत पुढे सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि इत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे भौतिक प्रकृती जी भगवंतांनी सांगितलेली आहे, तर या प्रकारे भौतिक प्रकृतीमध्ये म्हणजे जसं आपण म्हटलं की परा प्रकृती आणि अपरा प्रकृती. मग इथे जी अपरा प्रकृती आहे ना, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याचा मी तिथे तुम्हाला विश्लेषण सांगितलं नाही, थोडं माझ्याकडून मिसआउट झालं. पण ही जी अपरा प्रकृती ही भौतिक प्रकृती आहे, आणि इथे कुठेतरी मग तुमची जी पंचमहाभूत म्हणजे ही जी आधी सांगितलेली, मग इथे आपण एखादा पॅरेग्राफ तुमच्यासाठी वाचायला मला आवडेल की अपरा प्रकृती ही पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या विविध तत्वांद्वारे प्रकट होते. भौतिक प्रकृतीचे स्थूल आणि सूक्ष्म, जसं मी म्हटलं की पंचमहाभूत ही स्थूल आहेत आणि सूक्ष्म म्हणजे मन, बुद्धी, अहंकार या कनिष्ठ शक्तीपासून म्हणजेच या अपरा शक्तीचा हा भाग आहे. आणि म्हणूनच विविध हेतूंसाठी या कनिष्ठ शक्तीचा उपयोग करणारे जीव म्हणजे भगवंतांची परा किंवा श्रेष्ठ प्रकृती आहे. या शक्तीमुळे संपूर्ण भौतिक जगत कार्य करत असते. जीव किंवा श्रेष्ठ शक्तींनी चालना दिल्यापासून भौतिक विश्व कार्यरत होण्यास असमर्थ असते. इथे खूप महत्वाचा आणि खूप योग्य असा हा डिफरन्स जाणून घ्या. अपरा प्रकृती ही भगवंतांचीच निर्मिती आहे, पण या अपरा प्रकृतीमध्ये काय आहे, तर ह्या प्रकारचे जे ज्या जीवाच्या भौतिक शक्ती आहेत म्हणजे ज्याच्यापासून जीव निर्माण केलेला आहे, त्या सगळ्या आहेत, ज्या पृथ्वी, आकाश, वायू, जल आणि अग्नी, आणि त्याच प्रकारे मन, बुद्धी आणि अहंकार म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म शरीर आहे. पण त्या शरीरात या अचेतन आहेत, त्या सचेतन कधी होतील, जेव्हा त्यांच्यामध्ये पराप्रकृतीचा आत्मा येईल. आत्मा हा पराप्रकृतीचा भाग आहे, आणि हे जे दिलेलं आहे या 8 भिन्न या अपरा प्रकृतीच्या शक्ती आहेत. आणि म्हणून जोपर्यंत या अपराशक्तीमध्ये पराशक्तीचा भाग येत नाही, तोपर्यंत जसं एखादी गाडी असते ना, ती एखाद्या गॅरेजमध्ये तशीच असते, पण त्याच्यामध्ये जेव्हा ड्रायव्हर येतो तेव्हा ती चालायला लागते. तशाच प्रकारे की हे कार्यरत कधी होणार आहे, हे जीव जेव्हा ही पराशक्ती त्याच्यामध्ये येईल. आणि ही पराशक्ती कशाचा भाग आहे, हा भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीचा भाग आहे. म्हणून जीव म्हणजे जीवात्मा हे भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीचा भाग आहे. पण जी अपरा प्रकृती आहे, जी
कनिष्ठ प्रकृती आहे, श्रेष्ठ ही परा प्रकृती आहे आणि कनिष्ठ ही अपरा प्रकृती आहे, जी भौतिक प्रकृती आहे, जी सत्व रज आणि तमोगुणांच्या प्रभावाखाली आहे. आणि अशा प्रकारे जीव जर ज्याच्यामध्ये आला तर तो जीवात्मा पूर्ण त्याच्यात गुरफटला जातो. कारण तिथे कुठेतरी जर त्याला कृष्णाचं विस्मरण झालं, पराशक्तीचं, की तू मूळ आध्यात्मिक आहे याचंच विस्मरण झालं, तर तो त्या अपराशक्तीमध्ये कुठेतरी पूर्णपणे गुरफटून जातो. हे लक्षात घ्या, हा डिफरन्स खूप महत्वाचा आहे. ठीक आहे. इथे भगवंत सांगतायत सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि जे काही आध्यात्मिक आहे याचा उत्पत्ती करता आणि प्रलय करता ही मीच आहे, निश्चितपणे जाण. कारण भगवंत अहो ज्याचं कारण परम कारण आपण बघितलं, कारणांचं परम कारण हे भगवंत आहे. तिथे या सगळ्याची निर्मिती आणि सगळ्याचा प्रलय, मग त्याचा नाशही मग पुढे जाऊन कसा होतोय हे आपल्याला काही पुढच्या अध्यायात, की एकाच रात्रीमध्ये म्हणजे एक दिवसा जर त्याची निर्मिती झाली तर एका रात्रीतनं त्याचा नाश होतो. अशा प्रकारे इतक्या कमी काळामध्ये त्या गोष्टी होत असतात आणि त्या सगळ्या भगवंतांच्याच आज्ञेद्वारे होत असतात. कारण भौतिक आणि आध्यात्मिक या दोन्हीही शक्ती योगमाया आणि मोहमाया या भगवंतांच्याच निर्मिती आहे. म्हणून ती मोहमाया एवढी स्ट्रॉंग आहे हो. आपल्याला ती का गुरफटून ठेवते, का जखडून ठेवते. जसं तुम्ही बघितलं दुसऱ्या अध्यायामध्ये, की क्रोधात भवती संमोहा, की कशा प्रकारे क्रोध, मग त्याचा की काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, आणि मग ते कसं मन त्या भौतिकतेमध्ये आणि मन कसं ते संभ्रमित होतं, बुद्धीचा नाश होतो आणि मग तो पतन व्हायला वेळ लागत नाही. कारण काम होतं, कारण भौतिकतेमध्ये गुरफटलोय, आध्यात्मिकताच विसरलोय, कृष्णाचं नामच घ्यायला विसरलोय, कृष्णालाच विसरलोय. मग तिथे ती भौतिक प्रकृती गुरफटतीये, तुम्हाला अजून अजून तुम्हाला जखडून ठेवते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. रसोऽहमप्सु कौन्तेय नाही, आवाज येत नाही. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दखे पौरुषनृषु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे भगवंत इथे सुरुवात कशाची करतायत बघा. भगवंतांनी आता सांगितलं की पराशक्ती आणि अपराशक्ती ही माझीच प्रकृती आहे, भिन्न प्रकृती या भगवंतांचीच निर्मिती आहे. मग आता कशा प्रकारे या भौतिकतेमध्ये, मग जसं मी म्हंटल की गाडीमध्ये ड्रायव्हर बसल्याशिवाय तिथे ती गाडी चालू कशी होणार. जसं त्या जीवामध्ये तो जीवात्मा म्हणजे त्या शरीरामध्ये तो आत्मा, सचेतन आत्मा आला नाही. जसं आपण म्हणतो एखादी व्यक्ती गेली तर आपण त्याला बॉडी म्हणतो लगेच, बघा ही बॉडी आता येणार आहे, ही बॉडी इथे आणणार का म्हणतो बॉडी, कारण ते शरीर आहे शेवटी, त्यातली चेतना गेली ना, कारण त्याचं सचेतन शरीर अचेतन झालं. आणि म्हणून लगेच बघा की एका मिनिटामध्ये एखाद्याचं नाव घेत असतो, ही व्यक्ती गेली म्हटल्यावर त्याची बॉडी येणार आहे. हे किती प्रॅक्टिकल गोष्ट आहे बघा, की जी आपण अगदी म्हणजे अनुभवतो. कारण आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. तो आत्माच निघून गेला शरीरातला तर काय राहणार आहे. ते फक्त शरीर एक निपचल काय म्हणतात ना त्याला, की ते शरीर नुसतं असं म्हणजे नुसतंच असतं, त्याच्यामध्ये काही चेतना नाही ना. मग आता जसं आपल्याला बघायचं की या भौतिकतेमध्ये या चेतनेने भगवंतांनी काय काय आणलेलं आहे ना, या भौतिकतेमध्येही या सचेतन अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या भगवंतांच्या सूचक अभिव्यक्ती आहेत आणि ज्या भगवंतांच्या शक्ती आहेत, त्या आपल्याला इथे जाणायच्या आहेत. की हे कौंतेया भगवंत सांगतायत. कौंतेया, कुंतीच्या पुत्राला भगवंतांनी कौंतेया, वेगवेगळे रेफरन्स संदर्भ आहेत याच्यामध्ये, भगवंतांना उद्भवलेलं आहे वेगवेगळ्या वेगवेगळ्या नावांनी भगवंतांनाही म्हटलेलं आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि अर्जुनालाही भगवंत कधी पार्थ म्हणतायत, म्हणजे जो पृथाचा मुलगा आहे, कौंतेय म्हणतायत जो कुंतीचा मुलगा आहे, पृथा जी त्याची आत्या आहे भगवंतांच्या, म्हणजे भगवंत अर्जुन भगवंतांचे, कारण त्यांची अर्जुनाची आई ही भगवंतांची बहीण आहे. अशा प्रकारे हे रिलेशन आहे आणि म्हणूनच इथे कुंतीच्या पुत्राला कौंतेय म्हटलंय. तसंच भगवंतांचा किती वेगवेगळ्या नावांमध्ये उल्लेख आहे की जिथे जगन्नाथ आहेत, भगवंत ऋषिकेश आहेत की जे सगळ्या इंद्रियांचं जे पूर्णपणे नियंत्रित करतात, की आपल्याही गोविंद आहेत जे गायींचं निरीक्षण करतात आणि सगळ्या इंद्रियांचं रक्षण करतात. अशा प्रकारे यांना वेगवेगळ्या नावांनी संबोधलेलं आहे. तशा प्रकारे भगवंत अर्जुनाला सांगतायत की पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे आणि आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे.
कारण जिथे कारणांचं परम कारण भगवंत आहे तिथे हे या गोष्टी उपजतच यायला पाहिजे. तो जिथे पाण्याला, समुद्राच्या पाण्याला चव असते का हो, तिथे खारट असतं ते पाणी. पण ती पाण्याची चव, आणि म्हणूनच जे एखाद्या तहानलेल्या माणसाला तुम्ही काहीतरी कोल्ड्रिंक दिलं किंवा दूध दिलं तर त्याची तहान नाही भागणार, त्याला पाणी दिलं तर त्याची तहान भागेल. कारण तो त्या त्या पाण्याला चव जी आहे, पाण्यामधील जी काही चव आहे ती भगवंतांमुळे आहे. जसं आपण म्हणतो की जठराग्नी आपल्याला पुढे जाऊन बघायचं आहे. वेदेश सर्वेश, आणि जिथे आपल्याला सर्वस्य चाह हृदि सन्निविष्टो अशी ज्या प्रकारे 15व्या अध्यायात आपल्याला जाणायचं की जठराग्नी कुठेतरी अपचन झालं तर आपल्या पोटातला अग्नी कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, हे झालेलं असतं कुठेतरी, काहीतरी त्याचं इम्बॅलन्सिंग होतं. पण तो अग्नी कोणावर येतो, तो भगवंतांवर आहे. कारण तो अग्नी व्यवस्थित प्रमाणात ठेवणं हे भगवंतांच्या शक्तीमुळे आहे. त्याचप्रमाणे इथे म्हणतात की चंद्र आणि सूर्याचा प्रकाश, की भगवंतांचे डोळे, भगवंतांच्या धामाला गेला तर तिथे चंद्र सूर्य नाही आहे, भगवंतांचे डोळेच प्रकाश आहे हो डोळ्यांपासून. आणि म्हणून तसं भगवंतांचे नेत्र हे चंद्र सूर्याचा प्रकाश आहे, की नेत्रांपासून, त्यांच्यापासून भगवंतांचा प्रकाश, भगवंत प्रकाश देत आहेत या चंद्र सूर्यांना. वैदिक मंत्रातील म्हणजे ज्या चंद्राच्या प्रकाशामुळे वनस्पतींना जी चव येते ती भगवंतांच्या, की अशा प्रकारे चंद्राच्या प्रकाशामुळे. मग म्हणूनच भगवंत म्हणतात की सूर्य आणि चंद्राचा प्रकाश हा भगवंतांपासून आहे. वैदिक मंत्रातील ओम नमः शिवाय, किंवा आपण ओम तत्सत म्हणतो, पुढे जाऊन 17व्या अध्यायात आपल्याला म्हणायचं ओम म्हणजे काय, अ उ म. वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे. ओ उ म आपल्याला पुढे जाऊन 17व्या अध्यायात बघायचं की अ म्हणजे भगवंत प्रत्यक्ष, उ म्हणजे राधाराणी, आणि म म्हणजे जीव. आणि अशा प्रकारे अत्यंत सुरेख अशी संलग्नता तिथे लिहिलेली आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा ब्रह्मांनी स्वतः, जसं आपण म्हटलं ना की ज्यांनी फोनची निर्मिती केली त्यांनी हॅलो म्हटलं म्हणून सगळे हॅलो म्हणायला लागले, की फोन हातात घेतला की आपण हॅलो म्हणतो. त्याचप्रमाणे की ब्रह्मांनी, प्रत्यक्ष ब्रह्मांनी जेव्हा सृष्टीची निर्मिती केली तेव्हा त्यांनी ओम तत्सत, म्हणजे हे जे त्यांच्यातलं जे काही त्या गोष्टी त्यांच्याकडून निर्मिती होणार आहे ती अत्यंत शाश्वत, म्हणजे तप आणि सत ती अतिशय शाश्वत, आणि ती अत्यंत काय म्हणतात ना त्याला, की शाश्वत प्रकारे भगवंतांसारखीच ती, जसं आहे सच्चित आनंद, की सत म्हणजे सत्य पूर्णपणे, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण, आणि जे अत्यंत आनंदमय म्हणजे ब्लिसफुल आहे भगवंतांचं जे सच्चित आनंद, जो चिरकाळ टिकणारा आनंद आहे. त्याचप्रमाणे या ओंकाराचं महत्व दिलं, आणि म्हणूनच हा ओंकार म्हणजे भगवंत आहे. म्हणून आपण जे म्हणतो ना की प्रत्यक्ष भगवंतांच्या कलियुगामध्ये का नामस्मरण दिलंय, कारण नावामध्ये आणि भगवंतांमध्ये काही डिफरन्स नाही. तुम्ही म्हणा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा नामस्मरण आणि भगवंत याच्यात काहीही फरक नाहीये. आपण त्या राधाराणीला आळवतोय की तू आम्हाला भगवंतांच्या भक्तीत ठेव, मला भगवंतांची भक्ती हवी आणि मला तू त्या भक्तीत ठेव. आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामध्ये सामर्थ्य मी. अशा प्रकारे जे काही अस्तित्व आहे भगवंतांपासून ते निश्चितच भगवंतांपासून निर्मित आहे. म्हणून आपल्याला पुढे जाऊन बघायचं की मग या सगळ्या गोष्टी, की बलवानांमधलं बल, सामर्थ्य, बुद्धी, हे सगळं मनुष्यांमधलं जरी असलं, जीवात्म्यामधलं, तरी जीव हा भगवंतांचा अंश आहे. मम इवांश जीव लोके जीव भूतः सनातन. का आपण सनातनी आहोत, कारण आपण भगवंतांचे अंश आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. हरे कृष्ण. हरे. पुढच्या या शक्ती सांगितलेल्या, पृथ्वीचा मूळ सुगंध बघा, पाणी पडलं की पावसाचं की काय सुगंध येतो, की आपण जस्ट अगदी नुसतं डोकावलं आणि तो इतका सुंदर सुगंध आला पृथ्वीचा, आणि कुठेतरी अत्यंत मनाला मोहक असं, आपण मन मोहरून जातं आपलं. अशा या पृथ्वीचा सुगंध मी आहे. अग्नीमधील उष्णता भगवंतांपासून आहे. सर्व जीवांमधील जीवनशक्ती जी आहे आणि तपस्व्यांचं तप जे आहे ते भगवंतांपासून आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनं बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम्. हरे कृष्ण. सर्व वस्तूंचं बीज, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत हो. ब्रह्मा हे दुसरे साकारणारे आहेत, सृष्टी साकारणारे. कुणाच्या काय म्हणतात त्याला, कुणाच्या गायडन्सने ते केलंय का, भगवंतांच्या. आणि म्हणूनच अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचं बीज म्हणून या 84 लक्ष योनींमध्ये, ज्या आधीच्या आपण प्राणीमात्रांमध्ये जे बघितलं, त्या सगळ्या 84 लक्ष योनींमध्ये
प्रत्येक जीवामध्ये प्लीज काळजी घ्या. आणि म्हणून अस्तित्वामधील सर्व वस्तूंचं बीज बुद्धिर्बुद्धिमतात्मस्मी आणि तेजस तेजस विनामह, की शक्तिमानांची शक्ती आणि बुद्धिमत्तांची बुद्धी, या प्रकारे तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचं मूळ हे भगवंत आहे हे जाणतात. हरे कृष्ण. येस माताजी. हरे कृष्ण माताजी, मला को होस्ट करा ना. हो अच्छा, मी केले ना तुम्हाला ऑलरेडी. तुम्ही लिव्ह झालेले आहेत का? हा, लीव झाले होते. बलं बलवतांचाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धभूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. हरे कृष्ण. बलवानांचं बल आसक्तीरहित बल आहे. मग बघा की मग याला कशा प्रकारे काम तसेच आसक्तीरहित बल, कारण इथे कुठेतरी ती सात्विकता म्हणजे ते काय म्हणतात ना त्याला, की इट शुड बी जसं म्हटलं की धर्म तत्वांविरुद्ध नसणारा मी काम आहे. कारण तो जो काम तत्व आहे कुठल्याही प्रकारे आपण म्हणतो ना अशुद्ध नाहीये, तर त्या प्रकारे ही शुद्ध म्हणजे हे जे सात्विकता आहे त्याच्यामध्ये आणि हे तात्विक आहे, हे धर्माला धरून आहे, तत्वाला धरून आहे. आणि अशा प्रकारच्या या कामाला, या आसक्तीरहित बलाला, की अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची तिथे आसक्ती नाहीये, की ती कुठल्याही चुकीच्या गोष्टींना किंवा चुकीच्या गोष्टींना त्याचं म्हणतात ना की चुकीच्या भावनेने ते नाहीये. आणि तशा प्रकारे म्हणूनच धर्म तत्वांविरुद्ध नसणारा असं काम आहे जो भगवंतांपासूनच आहे. अजून हरे कोण? कृष्ण. हरे कृष्ण. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये मत्त एवेति तान् विद्धि नत्वहन्तेषु ते मयि. हरे हरे कृष्ण. कृष्ण. ये चैव सात्विका, सात्विक राजसिक आणि तामसिक, बघा राजसास्तात्मसाश्च ये, की भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. इफ यू रिमेंबर, मला वाटतं दुसऱ्या का तिसऱ्या अध्यायामध्ये ते खूप छान कठपुतलीचा असा तो डायग्राम आता इथे नाहीये माझ्याजवळ, पण निश्चितच कशा प्रकारे माया भगवंतांच्या अधीन आहे. हो, भगवंत मायेच्या नाही. सत्व रज आणि तमो गुणांची ही प्रकृती भगवंतांनीच बनवलेली आहे आणि त्या भगवंतांच्याच शक्तीने त्या अभिव्यक्त होतात. कुठले गुण? तर सत्व गुण, रजोगुण आणि तमोगुण. कारण भगवंत हे या गुणांच्या पलीकडे आहे, ते गुणातीत आहेत, गुणांच्या अतीत आहेत. आणि म्हणूनच हे भगवंतांच्या शक्तीने अभिव्यक्त होत असतात. कारण म्हणूनच आपण जेव्हा बघतो की सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे तिन्ही भगवंतांच्या शक्तीने आहेत. आणि म्हणून एका दृष्टीने हे मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. कारण भगवंतांनी याची निर्मिती करून भगवंत त्याच्यापासून अलिप्त आहेत. ते या प्राकृतिक गुणांच्या अधीन नाहीत. जसं भगवंतांनी चौथ्या अध्यायात हे सांगितलेलं आहे की भगवंतांनी कर्म केलं आहे. भगवंतांनी नंदाच्या 9 लाख गायींचं संरक्षण केलं, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. काय भगवंत करू शकत नाही? पण भगवंतांनी कशाचीही आसक्ती बाळगलेली नाही, निष्काम पद्धतीने ते सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण भगवंतांना कुठल्याही प्रकारची तिथे आसक्ती नव्हती. भगवंत हे या सगळ्याच्या पलीकडे आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी प्राकृतिक गुणांची निर्मिती केली, पण त्याचा कुठलाही इन्फ्लुअन्स, त्याचा कुठलाही प्रभाव हा भगवंतांवर नाही. कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत. या सगळ्याचं मूळ असून सुद्धा भगवंत त्याच्यापासून अलिप्त आहेत. याच्या उलट भगवंतांच्याच ते अधीन आहेत. कारण माया ही भगवंतांच्या अधीन आहे. मायेची निर्मिती ही भगवंतांनी केलेली आहे. माया भगवंतांचं काहीही बिघडू शकत नाही, कारण ती भगवंतांचीच शक्ती आहे. म्हणून भगवंतांच्या ती अधीन आहेत. म्हणून हे सत्व, रज आणि तमोगुण हेही भगवंतांच्या अधीन आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्रिभिर्गुणमयैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत् मोहितन्नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्रिगुण सांगितले, सात्विक, राजसिक आणि तामसिक. याच्यामुळे मोहित झाल्यामुळे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी असं माझं स्वरूप जाणू शकत नाही. कारण काय झालंय हो,
भौतिकतेमध्ये इतके गुरफटलोय, सत्व रज आणि तम. जसं आपण 14व्या अध्यायात पुढे जाऊन बघणार आहोत, सात्विकता पण बांधली जाते कशाने? ज्ञानाने आणि सुखाने. कारण हे मला येतंय, हे मला माहितीये, याचा मला आनंद आहे. त्या कुठेतरी ती सात्विकता पण बांधतीये. राजसिकता तर मोहाने बांधली जाते, तामसिकता अज्ञानाने बांधली जाते. त्याच्यामुळे कुठेतरी वेन यू आर असोसिएटेड, तुम्ही त्या कर्माला, कुठेतरी त्या कर्मामध्ये का अडकताय, त्या कर्मात अडकला, त्या कर्माचे जर तुम्हाला फळं भोगायची आहे, त्या त्या कर्म बंधनामध्ये तुम्ही आपोआपच अडकत जाता. आणि हे कर्म तुम्ही कशाच्या प्रभावाखाली करता? सत्व रज आणि तमोगुणांच्या प्रभावाखाली करता. आणि म्हणून त्याची फळं भोगण्यासाठी तुम्ही त्या कर्माच्या बंधनात अडकत जातात. आणि मग तुम्ही मात्र या त्रिगुणातीत अशा या अविनाशी, की जे जे आध्यात्मिक आहेत, ज्यांचं शरीर आणि ज्यांचा आत्मा हा एकच आहे, असे हे गुणांच्या पलीकडे, त्रिगुणांच्या पलीकडे असलेले अविनाशी आणि त्रिगुणातीत भगवंत तुम्ही जाणूच शकत नाहीत, स्वरूप त्यांचं जाणू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही कृष्णांना पूर्णपणे जाणत नाही. जसं म्हणतो ना आपण, की वेद सगळा अभ्यास केलाय पण वेदांत भगवंतांनाच जाणलं नाही, तर काय त्या वेदांचा अभ्यास आहे? त्याचप्रमाणे म्हणूनच की सत्व रज आणि तमोगुणांच्या या प्रभावाखाली जर आलात, तर हे संपूर्ण जगत भगवंतांचं स्वरूप जाणू नाही शकणार. आणि म्हणूनच तिथे ती कृष्ण भावना जोपासणं महत्वाचं आहे. त्या सात्विकतेला कुठेतरी गुणातीत न्यायचंय. आणि म्हणून आपण पुढे जाऊन जेव्हा बघू की 14व्या अध्यायामध्ये कशा प्रकारे सत्व रज आणि तमोगुणांच्या पलीकडे जायचंय, म्हणजे काय व्हायचंय? गुणांच्या पलीकडे जायचंय, भगवंतांना जाणायचं आहे. तरच, कारण भगवंतांसारखे आहोत हो आपण. क्वालिटेटिव्हली वी आर लाईक गॉड, सो वी आर नॉट गॉड. आणि म्हणूनच आपल्याला भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे, त्या ज्ञानाने आपल्याला निश्चितच हे जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. हरे कृष्ण. एक हरे कृष्ण. शेवटचा श्लोक घेऊया हा. दैवी येस. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया, मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंद द्या, मला एक फोन. ठीक आहे सर. सो म्हणून इथे भगवंत सांगतायत आता की 3 प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. बघा किती सुंदर चित्र दिलंय. हात देता येतो भगवंत, पण आपलं लक्ष कुठे आहे त्यांच्याकडे? खूप छान. अजून एक एक छान अशी एक, सगळ्या वेगवेगळ्या संकटांना तो तोंड देतोय मनुष्य, तरी पण त्याला ते मध चाटायचंय. भगवंत तिथे हात देतायत, त्याचं लक्ष नाही. कारण तो कशामध्ये गुंतलाय की मला काय हवंय, हे पण मला हवंय, ते पण मला हवंय, ते पण हवंय, ते पण हवंय. कारण मग कशा प्रकारे की सात्विक आहे, राजसिक आहे, तामसिक. राजसिक तामसिक तर काही विचारूच नका. ते म्हणजे 99% लोक हे राजसिकतेमध्येच आहे, कारण मला हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, ते हवंय, ते हवंय. त्या गोष्टींमध्येच आपण घडलेलं असतो. कारण ही मायाशक्ती कशी आहे हो, माया अशी झडप घालते आपल्याला. थोडंसं जरी कृष्ण भावनेतून दूर गेलात तरी बघा, लगेच माया झडप घालते. आणि म्हणून ते असोसिएशन खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच इथे जर भगवंतांना शरण आले, त्या मायेला आपण सहजपणे पार करून, इथे गुण म्हणजे काय माहिती का? गुण, मामेवय प्रपद्यन्ते माया मेताम तरंती तिथे. दैवी येशा गुणमयी. या गुणमयीला गुण म्हणजे हे पण आहेत, पण गुण म्हणजे दोरी पण आहे बरं का. गुणांचा अर्थ इथे दोरी दिली आहे. आणि त्या दोरीने आपण बांधले जातोय, जखडले जातोय. आणि जर हे जखडलेलं आपल्याला बाहेर पडायचं या, कारण हे बघा, एखादी बांधलेला असतो ना, तो बांधलेल्याला सोडू शकत नाही. पण जो मोकळा आहे, सो एखादी बांधलेली व्यक्तीच दुसऱ्याला सोडू नाही शकणार, पण एखादी मोकळी व्यक्ती, ती नक्कीच मुक्त व्यक्ती एखाद्या बांधलेल्या व्यक्तीला सोडू शकते. तसं हे आहे. आणि म्हणूनच जर आपण त्या असोसिएशनला, आणि आपण जर त्या गुणातीत होण्याचा प्रयत्न केला, सत्व रज आणि तमोगुणांच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे, आणि त्याप्रमाणे ती सात्विक व्यक्ती निश्चितच त्या गुणांच्या पलीकडे जाऊ शकते. म्हणूनच जे भगवंतांना शरण आलेले आहेत ते मायेला निश्चितच, कारण मायेपुढे काही चालत नाही हो. आय मीन भगवंतांपुढे मायेचं काही चालणार नाही. तुम्ही भगवंतांना शरण जा. माया कोण? माया तुम्हाला काही नाही करू शकत. तर तुम्ही भगवंतांना शरण जायचं. ती माया तुमचं काही करू शकणार नाही. नामस्मरण करा.
नामस्मरणाने तुम्ही निश्चितच त्या गोष्टी, जसं आपण म्हणतो ना की नामस्मरणामध्ये ती शक्ती आहे, निश्चितच ती शक्ती आहे की या छल कपट भांडण आणि या सगळ्या कलियुगामध्ये अनेक ऋषी जन्म घ्यायला आतुरलेले आहेत. का? कारण इथे एकमेव मार्ग आहे. आपला यज्ञ काय आहे? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि म्हणूनच या कलियुगामध्ये ही एकच चांगली गोष्ट भगवंतांनी दिलेली आहे आपल्याला, ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा महामंत्र आपल्यापर्यंत पोहोचवलाय. आणि म्हणूनच आपल्याला भगवंतांना शरण जायचं आहे. भगवंतांना या सगळ्या अ, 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 आपण म्हणतो ना की या मायेला पूर्णपणे दूर हटायचं असेल आणि त्याच्यापासूनच आपल्याला तो क्रॉस करायचा आहे समुद्र, तर निश्चितच भगवंतांचा हात धरायचा आहे. मग भगवंत सोडत नाही. तो भगवंत एकदम एक पाऊल टाका, भगवंत 100 पावलं टाकताय. पण ती महत्वाचं आहे, एक पाऊल अत्यंत महत्वाचं आहे. आणि तिथे मग कुठेही म्हणजे इतकी डिपेंडन्सी की आहेत भगवंत. कसं काय हो, म्हणजे त्या आपल्या प्रभुपादांची इतकी सुंदर हे आहे, म्हणजे अतिशय सुंदर दाखला की प्रभुपादांनी जलदूतावरून तो प्रवास केला की तो त्यांना 2 हार्ट अटॅक येऊन गेले. अहो, तुम्ही आम्ही गाडगुडून जाऊ, एकदम गांगरून जाऊ. कुठे जायचंय तिथे, बोस्टनला जायचंय, म्हणजे तिथे त्यांना परदेशामध्ये जाऊन प्रत्येकाच्या मनात कृष्ण भावना जोपासायची. या आपल्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी ते तेवढ्या जलदूतावरून 15 दिवस एवढी सगळा त्रास. कारण काय, मनामध्ये कृष्ण भावना होती की भगवंत आहेत. प्रल्हाद महाराजांचं काय हो की भगवंत आहेत, कुठेही टाका त्यांना, तेलात टाका, वरच्या ह्याच्यावरनं टाका, पर्वतावरनं खाली सोडा, सर्पांमध्ये द्या, राक्षसांमध्ये द्या, गरम तेलात टाका, भगवंत आहेत, माझं रक्षण करा. भगवंतांना शरण गेलेली. अर्जुनाचं काय, अर्जुन भगवंतांना शरण गेलेला आहे. अशा प्रकारे मग ते मायेला निश्चितच तरून जाऊ शकतात. बघा, भगवंतांनी सव्य साचित भव्य, तू फक्त एक इन्स्ट्रुमेंट हो, मी सगळ्यांना मारले, तू फक्त एक साधन बनायचंयस माझं. निश्चितच तो तरुण जाणार आहे त्याच्यामधून, तू भगवंतांसाठी ते करतेस. सो इथे आपण थांबूयाच. हरे कृष्णा. 7:15 पासून उद्या आपण घेऊया. तर आपण प्रश्न घेऊया काही एक 5-10 मिनिटं. संजना माताजी, योजना माताजी, कुणाला काही प्रश्न असतील तर हँडलिस्ट करायला सांगूया, त्यांना अनम्यूट करून मग आपण बोलूया. नीता माताजी. त्याच्यामध्ये क्विज लिंक पाहिजे होती. ऐश्वर्या सुनील साराटे म्हणताचे क्विज लिंक पाहिजे होती. तर हा योजना क्विज लिंक आपण टाकून देऊ ह्याच्यामध्ये, ग्रुपमध्ये टाकून देऊ. येस माताजी, क्विज लिंक पाठवली जाईल तुम्हाला ग्रुपमध्ये. पवन प्रभूजी म्हणतायत काय, बोला पवन प्रभूजी. हरे कृष्ण प्रभूजी. जय हरी माऊली. माझा प्रश्न असा होता की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, तर मग तो बद्ध कसा होतो? कारण तो या जगतात आलेला आहे ना, इथे आलाय ना, या प्रकृतीमध्ये आलाय ना. आता काय सांगितलं मग की माया ही पण भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि हम्म, तो तो आत्मा आहे हा अतिशय निर्मळ आध्यात्मिक आहे तो. परंतु तो हम्म. या भौतिक प्रकृतीत आल्यामुळे तो जखडला गेलाय ना. म्हणजे भौतिक प्रकृतीमुळं जखडल्या गेल्यात. हा, जसं मी पण तो म्हटलं ना, तर पावसाचा थेंब, म्हणजे पावसाचा थेंब हा हो, कसा स्वच्छ आहे ना, निर्मळ आहे. पण तो मातीत हम्म, मिसळल्यावर काय होतो, चिखल होतो ना त्याचा. असं ठीक आहे. नाही म्हणजे हो, बरोबर आहे तुमचं. पण म्हणजे आम्हाला असं सांगितलं होतं की समजा एका पातेल्यात पाणी आहे, तर मग अगोदर पातेलं गरम होतं, नंतर पाणी गरम होतं आणि नंतर त्याचं वाफेत रूपांतर होतं. तसंच समजा अगोदर ते जे गुण आहेत ते शरीरावर पडतात, नंतर मनावर, आणि त्याच्यासोबत आत्म्या त्याच्या सोबत संलग्न झाल्यासारखा होतो. पण तुम्हाला विचारायचंय काय मग नक्की? नाही नाही, असं म्हणजे सांगितलंय, हे बरोबर आहे का? नाही, मला तुमचं कळलं नाही नक्की, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय ते नाही, कळलं नाही. मला आत्म्याचं जे उदाहरण दिलंय ना, ते मी बोलतोय की समजा असंच होतं की वेगळं काही होतं, असं म्हणतोय मी. नाही, कसं आहे ना की तुम्हाला याच्या आधी सांगितलं ना, 1 सेकंद द्या मला. हम्म. क्षमस्व. तर कसं आहे ना की तुम्हाला याचा आधी जो उदाहरण दिलं की आत्मा परमात्म्याचा अंश आहे, बरोबर. आत्मा हा हम्म. आध्यात्मिक आहे, मूळ आध्यात्मिक. प्रभू तुम्ही थोडंसं थांबा, 13व्या अध्यायामध्ये त्याचं अजून विश्लेषण. थोडा वेळ थांबलात ना, तर 13वा अध्याय घेतल्यानंतर अजून याचं विश्लेषण करून तुम्हाला तिथे सांगितलं जाईल कशा प्रकारे हे आत्मा आणि परमात्म्याची संलग्नता आहे. आत्मा आणि परमात्मा हे 2 क्षेत्रज्ञ कसे आहेत शरीराचे. ठीक आहे, थोडंसं थांबा, मला वाटतं तुमच्या अनेक प्रश्नांना अजून उत्तरं मिळतील. हरे कृष्ण. पवन प्रभू, हरे कृष्ण. हरे कृष्ण.
हा, ते थोडस थांबा, अजून अध्याय व्हायचे आहेत काही. तुमच्या प्रश्नांच्या उत्तरं तिथे सुद्धा मिळतील तुम्हाला. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हा, ते व्हॉट्सअप ग्रुपवर जे आहे मेसेज आहेत ना, ते नाहीसे होतात 7 दिवसानंतर. हा, मग मी ते ते हे करते. हा, मी ते ऑफ चेंज करा ना. करते सेटिंग. हा, मी ऑफ करून आणि टाकते. डिसअपिअरिंग. क्विज लिंक पाहिजे तुम्हाला. हा, क्विज लिंक पण मिळेल तुम्हाला. मी ते हो डिसअपिअरिंग धन्यवाद. मेसेज काढून टाकते आणि ऑफ करते, आणि तुम्हाला हो क्विज लिंक मिळेल, जेणेकरून तुम्हाला रेकॉर्डिंग वगैरे जाणार नाही. समजू शकते मी. चालेल. ठीक आहे, हो. नक्की नक्की. हरे कृष्ण. सर, कुणाच्या काय प्रतिक्रिया काय आहेत? कसा वाटला तुम्हाला अध्यायाचा हा संक्षिप्त भाग? काही कोणाच्या प्रतिक्रिया असतील तर नक्की निसंकोचपणे सांगा मला. तुम्हाला काही समजलं नाहीये किंवा काही तुम्हाला त्याच्याबद्दल काही डाऊट्स आहेत, तर पवन प्रभूजी म्हणाले तसं अजूनही कोणाचे काही मनात शंका असतील तर निसंकोचपणे विचारा. किरण प्रभूजी, प्रियांका माताजी, तुम्ही मला वाटतं याच्यासाठी असता सकाळी मंगल आरतीला. खूप आनंद आहे. बरेच जण मंगल आरतीला येण्याचा प्रयत्न करतायत. खूप छान आहे. शीतल माताजी, कुणाला काही प्रश्न आहेत का? निसंकोचपणे विचारा. नीता माताजी, तुम्ही हँड रेस केला होता मगाशी. नाही आहेत का त्या माताजी आता? नीता माताजी लीव्ह झालाय ताई. लीव्ह झाल्यात ना? मला हो, वाटतं त्यांनी हँड रेस केला होता माहिती. तो हँड केला पण नाही येतात त्या. हा, आता दिसत नाही. ठीक आहे. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का? हरे कृष्णा. मीनल माताजी, महानंदा माताजी, काही प्रतिक्रिया द्या तुमच्या. मला आवडेल ऐकायला. पवन प्रभू, तुमच्या काय प्रतिक्रिया? चांगला म्हणजे सांगितलं चांगलं आहे तुमचं. त्याच्याबद्दल नाहीये. भक्तियोग केव्हा होणार आपला? काय ते? भक्तियोग अध्याय केव्हा चालू होणार? भक्तियोगाचाच अध्याय चालू झालाय. हा 7वा अध्याय भक्तियोगाचाच अध्याय. मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं प्रभू. हा अध्याय आपला असं का? भक्तियोगाचा अध्याय. आपण भक्तियोगाच्या टप्प्यात चाललोय आहोत. प्रत्यक्ष भक्तीचाच हा टप्पा आहे. 6 अध्याय कर्मयोगापर्यंत होते. 7वा अध्याय भक्तियोगामध्ये शिरलोय आपण, जिथे भगवंत प्रत्यक्ष, म्हणून भगवंत सांगतायत ना की तू हा. मामेवय प्रपद्यन्ते, की तू कशा प्रकारे मला शरण जा. म्हणजे भगवंत भक्तीत यायला सांगतायत ना. मग ती भक्ती आपल्याला पुढे जाऊन बघायची कशी आहे. सोपी नाही हो भक्ती, पण कठीण आहे भक्ती. नाही नाही, कठीण आहे, कठीण आहे. कठीण आहे. ठीक आहे. सोपं नाही आहे महानंदा ते. माताजी, हरे कृष्णा. महानंदा माताजींनी अनम्यूट केलेलं. एक 5 मिनिटं अजून घेऊया आपण, 4:45 मिनिटं. येस महानंदा माताजी, हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी, तुम्ही अतिशय खूपच छान विवेचन दिलं. खूप भारावून धन्यवाद गेली मी अक्षरशः. धन्यवाद धन्यवाद. थँक्यू थँक्यू सगळी थँक्यू. भगवंतांची कृपा आहे. सो ह्या उपदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न असतो. म्हणूनच प्रतिक्रिया दिल्यात, काही सांगितलं तर निश्चितच त्याच्यामध्ये काही बदल हवे असतील तर त्याप्रमाणे आपण करू शकतो. पण धन्यवाद, खूप धन्यवाद तुमच्या प्रतिक्रिया ऐकून. माझे हरे डोळे ओले झाले. येस अं, ऐश्वर्या माताजी, हरे कृष्णा. ते भगवद्गीतेचे क्लासेस आणखीन एकदा चालू आहेत पहिल्यापासून. काय ते? म्हणजे 16 बॅच आणखीन चालू झाली. पहिल्यापासून भगवद्गीता जाणून घेण्याची. हा, तर तुम्ही पुन्हा जॉईन करायचंय का तुम्हाला? म्हणजे आणखीन जाणून घेण्याची इच्छा आहे. चालेल का हा मग ते हा, जॉईन हो हो, नक्की. तुम्ही कितीही वेळा करू शकता माताजी. 18 दिवसाचा वर्ग आपला 9 मार्च पासून सुरू होतोय. तुम्हाला या ग्रुपवर पण त्याची लिंक टाकून देऊ, म्हणजे तुम्ही रजिस्टर करू शकाल. हो चालेल. हा, नक्की नक्की. हो, हरे कृष्ण. हरे कृष्णा. ठीक आहे. माऊली, साऊंड ऑफ सायलेन्स बद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? काय प्रभू? साऊंड ऑफ सायलेन्स. नाही प्रभू, याच्याविषयी आता तरी, म्हणजे भगवद्गीतेशी संदर्भात काही असेल ते विचारा. बाकी याच्या व्यतिरिक्त आता इथे चर्चा करण्याचा, म्हणजे तिथे चर्चा नाही आपण करू शकत. आमच्या मंदिरांच्या नियमानुसार आपण फक्त भगवद्गीतेवर फोकस करूया. ज्ञान अगाध आहे हो प्रभू. ठीक. बरेच ज्ञानाचे बरेच द्वार आहेत, पण आता फक्त भगवद्गीता आपण फोकस करतोय. त्याविषयी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही निश्चित विचारू शकता. बरं, सगळ्यात जास्त टीका भगवद्गीतेवरच का लिहिल्या गेल्यात? कसं आहे ना याचं प्रभू, काही कारण? कसं आहे ना प्रभू, टीका ही भरपूर गोष्टींवर होते हो. तुम्ही आम्ही काही बोललो तरी त्याच्यावर टीकाकार करणाऱ्यांना काही विषय नसतो. मग भगवंतांचे हे प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेली ही त्यांच्या मुखकमलातून आलेलं हे ज्ञान आहे. तुम्ही बाजारात बघाल तर भरपूर भगवद्गीता आहे, पण प्रभुपादांनी हे जसेच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवलंय. मग एखादीची आपण म्हणतो ना, झाडावरचा आंबा तुमच्यापर्यंत तसाच्या तसा पोहोचवला कशाला?
एका हातातनं दुसऱ्या हातात डायरेक्ट फेकला तो बास्केटमध्ये तर तो कुठेतरी फुटेल, काहीतरी त्याला चिखल लागेल, खराब होईल. पण म्हणून ती तशीच्या तशी कुठेतरी तुम्हाला जे परंपरा जी आहे ना प्रभू, गुरु परंपरा ही हो. महत्वाची आहे. आणि त्या गुरु परंपरेतनं आलेलं हे ज्ञान आहे. टीकाकारांना कसं आहे की जिथे आपण म्हणतो ना की काय म्हणतात ना, तथाकथित मायावादी जे आहेत किंवा मायावादी आणि त्यांना म्हणतात की मग त्यांना कुठेतरी ज्ञानाचा अभाव असतोच तिथे. कारण आपण म्हणतो ना की काय अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारे असतात, की लावली जीभ आणि दिलंय आपल्याला तोंड म्हणून काही बोलायचं. त्यालाही काही बरेच जण आपण बघतो आताही अनेक गोष्टींवर. अहो, प्रभू रामचंद्रावर काही टीका करणारे आहेत, म्हणजे कुठल्याही गोष्टींवर की माणसाला एक दिलंय इंद्रिय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय दिली आहेत, त्याचा कसाही वापर करणं शेवटी ती त्यांची बुद्धी आहे. आणि आपण म्हणतो ना की त्याच्यावर मला वाटतं न बोलणंच आता इथे वेळ वाया घालवण्यासारखं आहे. त्याच्यामुळे टीका ही बऱ्याच गोष्टींवर होऊ शकते, पण तुम्हाला शोधायचं काय प्रत्यक्ष योग्य आहे, त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत ते आणलं जातं. तर बाकी तुम्हाला भगवद्गीतेबद्दल काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. आजच्या या अध्यायाबद्दल 7.1 ते 7.14 पर्यंत काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारू शकता. ठीक आहे, सो लेट्स फोकस ऑन दॅट. आणि इतर कोणाला काही प्रश्न आहेत का? हिना माताजी, मिनल माताजी, शीतल माताजी नसतील तर आपण थांबूया इथे. आम्ही प्रार्थना घेते आणि आपण थांबूया. आपण उद्या भेटूया जिथे आपण 7वा अध्याय पूर्ण करणार आहोत. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला हरिदास ठाकुर की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. येस, आपण थांबूया इथे. योजना माताजी, संजना माताजी, खूप धन्यवाद. खूप छान धन्यवाद. सेवा देताय तुम्ही. खूप सादर धन्यवाद. प्रणाम. सादर प्रणाम माताजी. हरे कृष्णा. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते.